I think all of you are familiar with this topic, verb. In Marathi, we can call it as a Kriyapad. Kriyapad hai kadachit sagyana familiar ahe. From our first standard, we learn this topic. पहिले म्हणजे इयत्ता पहिलीपासून आपण हा टॉपिक शिकलेलो आहोत. तरी सुद्धा वी हॅव टू गेट अ डिटेल इन्फॉर्मेशन अबाउट दिस टॉपिक बिकॉज देर आर मेनी स्टुडंट हु मेक मायनर मिस्टेक्स अँड ड्यू टू मायनर मिस्टेक वी लूज अवर मार्क्स इन द बोर्ड एक्झामिनेशन. सो द बेसिक नॉलेज ऑफ एनी सब्जेक्ट दॅट इज व्हेरी इसेन्शियल अँड फॉर अवर इंग्लिश सब्जेक्ट द बेसिक थिंग्स दोज यू हॅव टू कम्प्लीट फर्स्ट अँड देन वी गो टू आर द टेक्स्ट बुक. आपण पहिले बेसिक नॉलेज जे आपल्याला सब्जेक्टचं ते मिळवणार आहोत अँड देन वील गो विथ द टेक्स्ट बुक. सो वॉट इज वर्ब दॅट वू हॅव टू सी फर्स्ट. वर्ब इज अ वर्ड दॅट टेल समथिंग अबाउट पर्सन ऑर थिंग. मीन्स युअर अ वर्ड यूज टू डिस्क्राईब द ॲक्शन ऑफ द सब्जेक्ट ऑर ॲक्शन ऑफ द पर्सन ऑर ॲक्शन ऑफ द थिंग्स. एखादा कर्ता असेल किंवा एखादी वस्तू असेल व्यक्ती असेल तर त्या तो जी क्रिया करतो ते दर्शवण्यासाठी जो वर्ड वापरला जातो त्याला आपण काय म्हणतो वर्ब म्हणतो. So a verb is a word that tells something about a person or thing that is called verb. Now here also I have given a definition. A word describes the action of the subject. Person, thing is called verb. Now example we can see here. He is reading a book. Reading is a verb here. So here he, this is a subject from the sentence. Sentence matlab karta hai to. He, so he is doing something. तो काहीतरी करतोय पण तो काय करतोय बुक रीडिंग करतोय म्हणजे क्रिया काय आहे त्याची रीडिंग करण्याची. सो इट शोज हिअर द एक्शन ऑफ द सब्जेक्ट सो इट इज कॉल्ड वर्ब. नेक्स्ट एक्झाम्पल बॉईज प्ले क्रिकेट. नाव हिअर बॉईज आर प्लेइंग सो प्ले शोज हिअर द ऍक्टिव्हिटी ऑर द एक्शन ऑफ द सब्जेक्ट. Next example, girls play hockey. Here also play, this verb play very important role here. Mother cooks rice. Mother, suppose it is very important in every sentence. जेव्हा कोणतेही वाक्य बोलत असताना the role of verb is very important. जे वाक्य आपण वापरत असतो in English में भी there or in any language, कोणतेही भाषा शिकत असताना त्याचं verb आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. That's why we are talking about the verb here. The next example I given it, student have completed their homework. Student have completed their homework. Completed, this is also verb. So it is a general information about verb. He, verb badal kaya hai, ek general information hai. Now, there are some verbs I have given here. Read, write, speak, are, put. Such a words that tell something about people or think are called verb. Ata ita kaya example fakta verb dile let me. Now here what is the definition why we use verb and what is the role of verb in a topic grammar. Grammar madhe ya verb cha use kay asto that we have to discuss here. This verb shows the time when something happens. Kay tari ghadlyanantar vel darshavto kay he shabd kay darshavt asat aplyala vel sudha darshavt astat and this time is known as tense ani tyala apan kay mhanu nokot asto tense mhanu nokot asto we know them as tense. So what are the tense? So here we have to discuss about the tense. What are the tense in English? Past tense, present tense and future tense. Now how to identify this tense? So this is also very important. Now first past tense. Past tense means in a basic or we can say sopya bhashet sangayche matlab how to identify the tense. Yesterday manje kal. जो काळ निघून गेला त्याला आपण काय म्हणणार पास्ट टेन्स. यस्टरडे काल काय वर होता संडे. मीन्स कालचा निघून गेलेला वार असेल काय तो काय होता संडे सो इट वॉज यस्टरडे. टुडे आज वार कोणता आहे मंडे सो इट इज प्रेझेंट टेन्स. सो व्हॉट एव्हर इज टॉकिंग अबाउट टुडे ऑर प्रेझेंट सिच्युएशन दॅट इज कॉल्ड प्रेझेंट टेन्स. नाव नेक्स्ट फ्युचर टेन्स. नाव हॅव टू अटेंड फ्युचर टेन्स. वॉट विल हॅपन टुमॉरो उद्या काय घडणार आहे किंवा उद्या कोणता वर येणार म्हणजे आताच्या आजच्या परिस्थितीनुसार विचार करायचा उद्या वार कोणता येणार आहे. आज मंडे आहे तर उद्या काय येणार ट्यूजडे म्हणजे उद्या मंगळवार येणार आहे. म्हणजे प्रत्येक दिवशी हे मंगळवार वगैरे हे नाही परंतु यस्टरडे टुडे अँड टुमॉरो दिस थिंग यू हॅव टू कीप इन टू युअर माइंड. सगळ्यात महत्वाचं म्हणता म्हणजे काय काल काय घडलं होतं इट इज पास्ट टेन्स. आज काय घडतंय प्रेझेंट टेन्स. उद्या काय घडणार आहे दॅट इज future tense. So it is
very easy rule to understand, or keyword we can say. Now we are form the verbs. जे वर्ब आहेत वर्ब फॉर्म्स ऑफ द वर्ब वर्ब जे आहे त्याचे फॉर्म वेगवेगळे असतात. नाव हिअर वॉट आर द फॉर्म्स ऑफ द वर्ब दॅट वी हॅव टू डिस्कस हिअर. वी वन, वी टू, वी थ्री अँड वी आय एन जी. वी वन म्हणजे काय? क्रियापद पहिलं रूप. वी टू म्हणजे काय? इट इज समटाईम नोन एज अ पास्ट फॉर्म और पास्ट टेन्स फॉर्म त्याला म्हणतो. किंवा वी थ्री याला काय वेळेस काय म्हणतो आपण? पास्ट पार्टिसिपल. अँड वी आय एन जी मध्ये काय? प्रेझेंट पार्टिसिपल म्हटलं जातं याला. वी आय एन जी मध्ये क्रियापदाचं आय एन जी रूप. त्याच्यामध्ये सुद्धा रेग्युलर वर्ब्स और वीक वर्ब्स. आता रेग्युलर वर्ब आहे किंवा वीक वर्ब्स त्यांना काय वेळेस म्हणत असतो आपण. आता रेग्युलर वर्ब म्हणजे काय और हाऊ टू आयडेंटिफाय रेग्युलर वर्ब्स दॅट ऑल्सो वी हॅव टू डिस्कस. नाव इथं रेग्युलर वर्ब कोणकोणते आहेत? आस्क, त्याचं वी टू और पास्ट फॉर्म आस्ट ईडी फॉर्म. वी थ्री or past participle asked, and ing means present participle that is asking. So next one is here call, v2 called, v3 call, and ing calling. Next form is here filled, v2 or past participle filled or filled, fielding. Then हिअर इरेग्युलर वर्ब्स. आता वॉट आर द इरेग्युलर वर्ब्स? इरेग्युलर वर्ब्स आहेत ते कसे आहेत ते बघूया. आता नाव हिअर रेग्युलर अँड इरेग्युलर वर्ब कसे ओळखायचे ते पहिले बघूया. आता रेग्युलर वर्ब कसे ओळखायचे आपल्याला? धीस वर्ब चेंज इन टू युज्युअल फॉर्म. हे युज्युअल फॉर्म ने चेंज होतात. दोज आर कॉल्ड एज रेग्युलर वर्ब्स. आता रेग्युलर वर्ब आपण युज्युअल फॉर्म मध्ये कसे चेंज होतात? नॉट सी हिअर सेकंड मीन्स वी टू अँड थर्ड फॉर्म और वी थ्री फॉर्म्स आर सेम. म्हणजे ज्याचा वी टू आणि वी थ्री सेम होत असेल. सपोज डी फॉर्म इज समटाईम अटॅच हिअर टू मेक वी टू और वी थ्री और ईडी फॉर्म. आपण डी फॉर्म किंवा ईडी फॉर्म लावून त्याला वी टू किंवा वी थ्री बनवत असतो तर त्याला आपण काय म्हणणार? युज्युअल फॉर्म. अँड समटाईम इफ ॲट लास्ट लेटर इज वाय, वाय जर असेल तर आपण काय करतो त्याच्या आय ई डी करून त्याला सेकंड किंवा थर्ड फॉर्म बनवत असतो. त्याला आपण काय म्हणतो? रेग्युलर वर्ब. सो दे चेंज देअर फॉर्म इन युज्युअल और वी कॅन से दिस वर्ब चेंज इन टू युज्युअल फॉर्म. म्हणजे युज्युअल फॉर्म जे आहे रेग्युलर तर तसे यांचा फॉर्म बदलत असतात. परंतु इथे एक्सेप्शनल केस दिले मी एक. समजा लास्टला वाय असेल तर प्लेड हा शब्द आहे ते ईडी फॉर्म लावलाय. पुढचा आय इथं सुद्धा नेक्स्ट वर्ड आहे स्टडी. इथं स्टडीड आय ई डी म्हणजे हा काही एक्सेप्शनल केस आहे. त्याच्यामध्ये ईडी फॉर्म न वापरता आय ई डी सुद्धा होत असतो. आता हाऊ टू आयडेंटिफाय इरेग्युलर वर्ब्स? इरेग्युलर वर्ब्स म्हणजे काय? धीस वर्ब डीड नॉट चेंज इन टू युज्युअल फॉर्म. आणि हे वर्ब आपल्याला युज्युअल फॉर्म मध्ये हे वर्ब चेंज होत नाही तर ते कसे चेंज होतात? नाव लेट अस सी हियर. ऑल द थ्री फॉर्म्स आर डिफरंट. काही वेळेस जे इरेग्युलर वर्ब जे आहेत तर त्यांचे तिघही फॉर्म वेगळे असतात. फर्स्ट फॉर्म इज डिफरंट, सेकंड फॉर्म और पास्ट पार्टिसिपल इज, पास्ट फॉर्म इज ऑल्सो डिफरंट, पास्ट पार्टिसिपल इज ऑल्सो डिफरंट. ऑल द थ्री फॉर्म्स आर डिफरंट. जे तीन मेन फॉर्म आहेत ते सगळे वेगळे असतात. त्याला आपण काय म्हणतो? इरेग्युलर वर्ब. अँड समटाईम ऑल द फॉर्म्स आर सेम. आणि काही वेळेस तिघही फॉर्म त्याचे सेम असतात. त्याच्यामध्ये कुठलाही बदल होत नाही. दॅट इज कॉल्ड इरेग्युलर वर्ब्स. अँड वाय आय हॅव चुजन दिस टॉपिक फर्स्ट? हाच टॉपिक मी पहिल्यांदा का चूज केलेला आहे? बिकॉज व्हाईल यू विल मेक युअर ओन सेंटेन्सेस, जेव्हा तुम्ही स्वतःचं वाक्य बनवणार तर तेव्हा हे वर्ब कसे वापरायचे हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. दॅट्स हाऊ आय हॅव कम्प्लिटेड, सॉरी आय हॅव स्टार्टेड दिस टॉपिक. नाव हिअर इरेग्युलर वर्ब्स कसे असतात किंवा त्यांना स्ट्रॉंग वर्ब सुद्धा म्हणतात तर ते कसे आपण बदलत जातात. नाव लेट अस सी हियर बिगिन, बिगॅन, बिगॉन, बिगिनिंग. ऑल द थ्री फॉर्म्स आर डिफरंट अँड आय एन जी फॉर्म इज, आय एन जी फॉर्म विल रिमेन सेम. आय एन जी फॉर्म असेल तो जसाचा तसा असेल. त्याच्यानंतर काय म्हटलंय मी? कम, केम, कम. सो ऑल द थ्री फॉर्म्स आर डिफरंट हियर. कट, कट, कट. So all the three forms are same. I told you that previously. मी मागाशी तुम्हाला सांगितलं की ऑल द थ्री फॉर्म्स आर डिफरंट और ऑल द थ्री फॉर्म्स आर सेम. तिघही फॉर्म वेगळे असतील किंवा तिघही फॉर्म सारखेच असतील त्याला आपण इरेग्युलर और स्ट्रॉंग वर्ब जसं म्हणत असतो. शॉर्ट, शट, शट हे तिघही फॉर्म सारखेच आहेत. शटिंग. आता रेग्युलर वर्ब अँड इरेग्युलर वर्ब, आय थिंक देर मस्ट बी क्लिअर मिनिंग यू गेट नाव. Now next year sometime double letters are used to change into V2, V3 and VNG.
जे वर्ब जे आहेत त्यांचे काही वेळेस काय होतो, डबल फॉर्म जे असतात ते आपण लास्ट लेटर डबल लिहत असतो, तर डबल का लिहायचे, दॅट इन्फॉर्मेशन इज व्हेरी इसेन्शियल टू इनेबल यू, तुम्हाला ती माहिती सुद्धा माहिती होणं खूप गरजेचं आहे. सो वाय वी यूज डबल लेटर्स अँड वेअर टू विच वर्ड वी कॅन यू अटॅच डबल लेटर्स. आता इथं वन वी वन इज गिवन हिअर, फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब इज गिवन अ ड्रॉप, वी टू इथं ड्रॉप लिहिलेलं आहे, बट पी दिस लेटर आय हॅव यूज ट्वाईस, दोन वेळेस मी पी यूज केलेलं म्हणजे डबल यूज केलेला आहे. इथं वी टू वी थ्री करत असताना, पास्ट पार्टिसिपल करत असताना सुद्धा डबल लेटर आय हॅव यूज हिअर, अँड फॉर वी आय एन जी ऑल्सो आय हॅव यूज डबल लेटर्स. आता वी आय एन जी साठी सुद्धा मी काय केलेलं आहे, डबल लेटर यूज केलेला आहे. आता डबल लेटर यूज करण्याचं कारण काय, इथं सुद्धा पहिले मी सांगून देतो की कट इथं तिघ फॉर्म सारखे, परंतु आय एन जी फॉर्म करत असताना आय हॅव यूज डबल लेटर. आता डबल लेटर काय यूज केले आहेत, आय थिंक इन द लास्ट लेक्चर वी हॅव डिस्कस अबाउट वोवल्स अँड कॉन्सोनंट. जे कॉन्सोनंट म्हणजे ज्याला आपण व्यंजने म्हणतो मराठीमध्ये, आणि वोवल्स म्हणजे ज्याला स्वर म्हणतो इंग्लिशमध्ये, म्हणजे स्वर मराठीमध्ये म्हणतो, तर तेव्हा आपण तिथं विचार काय होते की ओवल्स कोणते असतात, कॉन्सोनंट्स कोणते असतात. तर ते कॉन्सोनंट्स किंवा ओवल्स जे आहेत, कॉन्सोनंट्स किंवा ओवल्स आहेत, त्याच्यावरून याचा आपल्याला डबल लेटर घ्यायची किंवा नाही हे आपण बघत असतो. आता व्ही टू जे आहे, आता इथं पी जो आहे पी लास्ट लेटर काय, कॉन्सोनंट, परंतु कॉन्सोनंट लेटर जर लास्ट असेल त्याच्या आधी जर एक ओवेल साऊंड असेल, ओनली वन एक ओवेल साऊंड असेल, म्हणजे एक साऊंड जो आहे तो ओवेल म्हणजे काय, एक स्वर असेल, आणि लास्ट लेटर जर कॉन्सोनंट साऊंड असेल, व्यंजन असेल, तर आपण त्या व्यंजनाचा डबल लेटर करायचा. परंतु व्यंजन म्हणजे बिफोर कॉन्सोनंट ओनली वन वोवेल इज एसेन्शियल, एकच वोवेल साऊंड असेल तेव्हा. दोन वोवेल साऊंड जर असतील आणि तुम्ही जर डबल लेटर कॉन्सोनंटचा केला, युअर सेंटेन्स विल बी रॉंग, युअर वर्ड विल बी रॉंग, तुमचा जो वर्ब असेल तो चुकणार. That's why this you have to keep into your mind. Last letter must be consonant and before that one vowel sound is essential. त्यासाठी त्याच्या आधी एक vowel sound आवश्यक आहे. Single vowel letter, okay? Now next. Now here, the next form of the verb, that is auxiliary verb. There are 24 auxiliary verbs in English. Or sometimes these are called as a helping verb also. यांना काही वेळेस आपण सहाय्यकारी क्रियापद सुद्धा म्हणत असतो. आता हे सहाय्यकारी क्रियापद का म्हणतो, बिकॉज समटाईम दे सपोर्ट टू कम्प्लीट द मिनिंग ऑफ द सेंटेन्स. त्या सेंटेन्सचे मिनिंग कम्प्लीट होण्यासाठी सुद्धा हे शब्द काही वेळेस आपल्याला उपयोगी पडत असतात. दॅट्स वाय दे आर कॉल एज ऑक्झिलरी ऑल्सो अँड हेल्पिंग वर्ब ऑल्सो. इन मराठी वी कॅन कॉल देम एज सहाय्यकारी क्रियापद. सो वॉट आर दीज ऑक्झिलरी वर्ब्स? M is are, was, where, have, has, had, do, does, did, shall, should, will, would, can, could, may, might, must, ought to, need, dare, used to. So all these are called verbs. There are 24 auxiliary verbs in English. English madhe kiti auxiliary verbs ahet? 24, limited. Yache peksha extra nahi. I am talking about auxiliary verb kiwa jana sahayakari kriyapad manto. I am talking about that only. Kahi mulani chat box madhe answers takhlele ahet. After completing session, I will give you answer. Now here. These auxiliary means these 24 auxiliary verbs are divided into primary auxiliary verbs and modal auxiliary verbs. आता हे primary auxiliary verb आणि modal auxiliary verb याच्यामध्ये आपण जे 24 auxiliary verb आहेत त्यांना डिवाइड करत असतो. आता याच्यामध्ये primary auxiliary verb कोणकोणते आहेत, am, is, are, was, were, have, has, had, do, does, did, these are called as primary auxiliary verb. Now modal auxiliary, what are the modal auxiliary verb? Shall, should, will, would, can, could, may, might, must, ought to, need, dare, used to. These are called as modal auxiliary verbs. So there are 24 auxiliary verbs in English and they are divided into primary auxiliary verb and modal auxiliary verbs. Now when to be, to have and to do act as main verb, then their forms are as follows. काही वेळेस टू बी चा जो वर्ब असेल, काही वेळेस टू हॅव चे जो वर्ब असतील किंवा टू डू चा जो वर्ब असतील, तर ते कसे चेंज होतात जर मेन फॉर्म त्यांचा वापरायचा असेल तर, दॅट वी हॅव टू डिस्कस हिअर. बी बी फॉर्म मध्ये कोणते इन्फिनिटिव, त्याचा पहिला फॉर्म काय येणार आहे टू बी, त्याचा फर्स्ट फॉर्म असणार आहे एम इज आर, सेकंड फॉर्म
दुसरे रूप त्याला म्हणतो मराठीमध्ये वॉज अँड वेअर. पास्ट पार्टिसिपल त्याचं काय येणार आहे, त्याला थर्ड फॉर्म म्हणतो आपण बीन, सॉरी सेकंड फॉर्म. आपलं पास्ट पार्टिसिपल काय येणार आहे, थर्ड फॉर्म बीन. अँड पास्ट पार्टिसिपल और जिरन फॉर्म, म्हणजे जिरन फॉर्म जो असणार आहे प्रेझेंट पार्टिसिपल म्हणतो. इथं चुकून पास्ट पार्टिसिपल झालेलं आहे, तर प्रेझेंट पार्टिसिपल असलं पाहिजे इथं. नाव सो इट इज प्रेझेंट पार्टिसिपल आय एन जी फॉर्म वर द जिरन फॉर्म सुद्धा त्यांना आपण काही वेळेस म्हणत असतो. सो बीइंग दॅट इज द बी इज पास्ट पार्टिसिपल और प्रेझेंट पार्टिसिपल जिरन फॉर्म. प्रेझेंट पार्टिसिपलचं जिरन फॉर्म काय आहे, बीइंग. फर्स्ट वर्ब काय असणार आहे, बी. त्याचं इन्फिनिटिव्ह काय असणार आहे, टू बी. फर्स्ट फॉर्म एम इज आर, सेकंड फॉर्म वॉज वेअर, फर्स्ट पार्टिसिपल बीइंग अँड प्रेझेंट पार्टिसिपल बीइंग, म्हणजे आय एन जी फॉर्म असेल तो. वर्ब हॅव जर आलेला असेल वर्ब म्हणून तर इन्फिनिटिव्ह फॉर्म सांगितलं तर टू हॅव, फर्स्ट फॉर्म सांगितलं तर हॅव ऑर हॅज एज पर द सब्जेक्ट. सेकंड फॉर्म हेड, पास्ट पार्टिसिपल हेड, प्रेझेंट पार्टिसिपल हॅविंग. वर्ब डू आला असेल तर इन्फिनिटिव्ह फॉर्म सांगितलं असेल तर टू डू, फर्स्ट फॉर्म असेल तर डू ऑर डज एज पर द सब्जेक्ट. सेकंड फॉर्म सांगितलं असेल तर डीड, पास्ट पार्टिसिपल असेल तर डन, प्रेझेंट पार्टिसिपल किंवा जिरन किंवा आय एन जी फॉर्म म्हटलं असेल तर डुईंग. सो दीज आर द मेन फॉर्म्स ऑफ द वर्ब लाईक टू बी, टू हॅव अँड टू डू. नाउ वी आर मॉडल ऑक्झिलरी वर्ब. आता मॉडल ऑक्झिलरी वर्ब हाऊ टू यूज देम, त्यांचा वापर कसा करायचा और कशाचा वापर काय आहे, दॅट वी हॅव टू सी हियर. इफ मॉडल ऑक्झिलरी वर्ब कॅन इज हियर, सो कॅन इज यूज फॉर एबिलिटी. कॅन हा वर्ब कशासाठी वापरतो आपण, एबिलिटीसाठी वापरत असतो. शूड कशासाठी वापरतो, ॲडवॉइस, ड्युटी अँड सजेशन. सो शूड दिस मॉडल ऑक्झिलरी वर्ब इज यूज फॉर ॲडवॉइस, ड्युटी अँड सजेशन्स. मस्ट इज यूज फॉर ऑब्लिगेशन और कंपल्शन. जे ऑब्लिगेशन असेल किंवा कंपल्शन साठी आपण कोणता ऑक्झिलरी वापर करत असतो, मस्ट, म्हणजे आवश्यक केलंच पाहिजे असं काय म्हटलं असेल तर तेव्हा आपल्याला कोणता वर्ब वापरावा लागतो, मस्ट. देन मे, परमिशन. मे हा कशासाठी वापरला जातो, परमिशन, प्रॉबेबिलिटी, पॉसिबिलिटी. फॉर दॅट वी कॅन यूज मॉडल ऑक्झिलरी ऑफ मे. यूज टू और वूड, यूज टू किंवा वूड हे पास्ट हॅबिटसाठी वापरले जातात. विल इज फॉर सर्टन्टी, ज्यासाठी निश्चित, सर्टन्टी म्हणजे काय, निश्चितता दर्शवली असेल त्यासाठी आपण विल या मॉडल ऑक्झिलरी वर्बचा वापर करत असतो. वूड अँड कुड, रिक्वेस्ट, माइट, रेस्पॉन्सिबिलिटी, ऑट टू, मॉरल ड्युटी. सो नाव दीज आर द युजेस और दीज आर द मिनिंग और वी कॅन से हाऊ वी कॅन यूज मॉडल ऑक्झिलरी ऑफ दॅट एक्झाम्पल वर्ड टू सी. नाव आता आपल्याला एक्झाम्पल बघायचं आणि यांचा वापर कुठं करायचा आहे पहिले बघून घेऊ, देन वी विल सी द एक्झाम्पल हाऊ टू यूज मॉडल ऑक्झिलरी. आता मॉडल ऑक्झिलरी कसे यूज करायचे आणि कुठे यूज करायचे, दॅट यू हॅव टू सी हियर. इट इज यूज ॲट द प्लेस ऑफ ऑक्झिलरी गिवन इन द सेंटेन्स. जो ऑक्झिलरी वर्ब तुम्हाला सेंटेन्समध्ये दिलेला असेल त्या ठिकाणी तुम्हाला ऑक्झिलरी वर्ब यूज करायचे, रिप्लेस करायचे त्या ठिकाणी. If the auxiliary verb is not given in a sentence, we can use after given subject as per the rule and meaning of the sentence. Jar auxiliary verb dilela nasel, if the auxiliary verb is not given in a sentence as per the meaning of the sentence, before main verb or after subject you can use modal auxiliary verb. Modal auxiliary verb apan kartyacha nantar kiwa before main verb you can use here. And now one thing you have to keep in mind, after modal auxiliary verb the coming verb must be in first form. Jeva kontai tumhi modal auxiliary verb use karat astat, modal auxiliary verb cha use kelyanantar aplyala kay karaycha ahe, kriya padacha pahile roopach tyacha aplyala vapraycha ahe in a sentence. Now here now we can see your example. I shall buy a scooter next month. Use modal auxiliary showing ability. Ata idha example dilela ahe, I shall buy a scooter, mi scooter kharedi karnar ahe next month madhe. Ata idha kay mhatle tyanni, use modal auxiliary of showing एबिलिटी. एबिलिटी दर्शवणारा मॉडल ऑक्झिलरी यूज करा. आता एबिलिटी दर्शवण्यासाठी आपण कोणता बघितला तिथं, कॅन. सो हियर मॉडल ऑक्झिलरी काय दिलेला आहे इथं, शॅल. सो यू कॅन रिप्लेस बाय युजिंग कॅन. आता कॅन, आय कॅन बाय अ स्कूटर, आता तिथं बघून घेऊ आपण कॅनचा वापर खरंच एबिलिटीसाठीच आहे का. यू कॅन सी हियर कॅनचा वापर काय आहे, कॅन, एबिलिटीसाठी आहे. सो हियर यू कॅन यूज
Model observer can to show ability. Students may obey their parents. Now we are use model auxiliary for advice. Advice साठी आपल्याला model auxiliary use करायचे. आता advice साठी use करत असताना तुम्ही कसे यूज कराल? ऍडवर्ब साठी जर तुम्हाला मॉडल ऑक्झिलरी यूज करायचं आहे देन हाऊ कॅन यूज इट और विच ऑक्झिलरी कॅन यू यूज हिअर ऍडवर्ब साठी आपल्याला काय यूज करायचं आहे? शुड. नाउ लेट अस सी हिअर शुडचाच वापर ऍडवर्ब साठी होतो का बघूया आता. फॉर ऍडवाइस और ड्यूटी और सजेशन्स वी कॅन यूज ऑक्झिलरी व मॉडल ऑक्झिलरी ऑफ शुड. सो हिअर इट इज रिप्लेस बाय मे. हा जो आहे तिथे रिप्लेस आपण काय करायचं आहे? शुड. दे नीड टू बी प्रोटेक्टेड यूज मॉडल ऑफ शोविंग ऑब्लिगेशन और कंपल्शन. नाउ हियर वन थिंग यू हैव टू कीप इन टू युअर माइंड वेन एवर एनी सेंटेन्स इज गिवन हियर टू अंडरस्टँड द मीनिंग ऑफ द इंस्ट्रक्शन दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू सॉल्व एनी टाईप ऑफ ग्रामर. कोणत्या प्रकारचं जर ग्रामर असेल तर तिथे तुम्हाला काय करायचं आहे की त्या ग्रामर मध्ये पहिले इन्स्ट्रक्शन काय दिलेलं आहे, सूचना काय दिली, त्याचा अर्थ करणं खूप गरजेचं आहे. इथे काय म्हटलं? यूज मॉडल ऑक्झिलरी ऑफ शोविंग ऑब्लिगेशन और कंपल्शन. परंतु काही वेळेस यूज ऑब्लिगेशन असं म्हटलेलं असतं. यूज मॉडल ऑक्झिलरी टू शो ऑब्लिगेशन कोर शोविंग ऑब्लिगेशन. ऑब्लिगेशन म्हणजे काय? कंपल्शन दर्शवणारा शब्द. तो कोणता आहे? मस्ट. आता चेक करून घेऊ मस्टचा वापर ऑब्लिगेशन साठी जाय का? मस्ट, येस. ऑब्लिगेशन और कंपल्शन. सो हियर काही विद्यार्थी काय आता समजा इथे दे नीड टू बी प्रोटेक्टेड. आता नीड टू जो शब्द आहे हा काय करावा लागेल? आपल्याला काढून टाकावा लागणार आहे. मस्ट वापर करत असताना मस्ट बी प्रोटेक्टेड. नाव हियर काही विद्यार्थी काय करतात? सब्जेक्ट इज हियर दे नीड टू काढून टाकतील आणि काय करतील? दे ऑब्लिगेशन बी प्रोटेक्टेड हे शब्द वापरत असतात. अँड आय फाउंड इन मेनी आन्सर शीट ऑफ द बोर्ड एक्झाम ऑल्सो. बोर्डाचे पेपर काय चेकिंग येतात त्याच्यामध्ये सुद्धा हे एक्झाम्पल काय बघायला मिळत असतात. यू शुड डू वॉट यू युअर टीचर टेल्स यू. यूज मॉडल ऑक्झिलरी ऑफ शोविंग लेस पॉसिबिलिटी. आता लेस पॉसिबिलिटीसाठी कोणता वर्ब सांगितलं, कोणता वर्ब यूज केलेला आहे? इथं माइट यूज केला. आता बघून घेऊया की माइट हा लेस पॉसिबिलिटीसाठी आहे किंवा नाही. माइट लेस पॉसिबिलिटी. सो हियर the chart I have given you, this is very important. Now here I will teach you this lesson next month. Use model auxiliary of showing possibility. Ada the possibility sathi kanta model jab use kelala mi itha may use kela. Ata may ja possibility sathi ka baguya. Ata yes, permission, probability and possibility. So next example, I shall buy a scooter next month. Itha ability sathi now here you can see here can I come in. Use modal auxiliary of showing permission. Ata permission sathi everybody know that itha can cha vaje aplyala kay use karayche permission sathi may I come in. So here can ha ek ability darshana modal auxiliary of tyacha vaje apan kay aplyala hai we have used here may this auxiliary modal auxiliary verb. Will you give me a pen? Use modal auxiliary of showing request. Request sathi apan kontha shabd ghetlela hai? कुड किंवा वूड घेतले. तर इथं कुड हा शब्द आपण रिक्वेस्ट साठी घेतलेला आहे. वी शुड कम्प्लीट द कोर्स. इथं सर्टन्टी साठी मॉडल ऑब्जेक्ट युज करायचंय. तर सर्टन्टी साठी कोणता आपण युज केलेला आहे? विल. सो शी विल कम्प्लीट द कोर्स. सो इट इज रिप्लेस ऑर इट इज यूज एट द प्लेस ऑफ शुड. नेक्स्ट एक्झाम्पल, अरमान वुड क्राय इन हिज चाइल्डहुड. यूज मॉडल ऑक्झिलरी ऑफ शोविंग पास्ट एबी. आता पास्ट एबी साठी ऑलरेडी एक दिलेला आहे वुड. आता वुड आणि दुसरं त्यासाठी काय आहे? यूज टू. आता वुड जर वापरला असेल आणि रिप्लेस द सेम मिनिंग तर मग यूज टू वापरायचा. यूज टू दिला असेल तर वुड वापरायचा. नाव हिअर दे प्ले क्रिकेट. नाव हिअर देर इज अ नो ऑक्झिलरी इन अ सेंटेन्स. सेंटेन्स मध्ये जर ऑक्झिलरी वर्ब दिलेला नसेल तर कसं वापरायचं त्यात सुद्धा आपण मिनिंग बघितलं. दे प्ले क्रिकेट. यूज मॉडल ऑक्झिलरी वर्ब शोविंग एबिलिटी. आता एबिलिटी साठी आपल्याला युज करायचं आहे तो कॅन इथे युज केला. तर कॅन कुठं वापरले? आफ्टर सब्जेक्ट और बिफोर मेन वर्ब. आता मी तुम्हाला एक नियम सांगितला तो की वेन ऑक्झिलरी इज नॉट गिवन इन अ सेंटेन्स अँड यू हॅव टू यूज एनी ऑक्झिलरी इन अ सेंटेन्स देन व्हॉट कॅन यू डू? आफ्टर गिवन सब्जेक्ट यू कॅन यूज दॅट मॉडल ऑक्झिलरी और बिफोर मेन वर्ब. जर आफ्टर सब्जेक्ट जर समजत नसेल तर बिफोर मेन वर्ब आपल्याला काय करायचंय? तो मॉडल ऑक्झिलरी आपल्याला यूज करायचा आहे.